नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणचा लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। कोकणचा लाईव्हच्या 12व्या वर्धापन दिनाचं दणक्यात सेलिब्रेशन। कोकणचा लाईव्हच्या कोकण रत्न पुरस्कारानं मोहन होडावडेकर सन्मानित। आणि 350 वर्षांची परंपरा, फणसाच्या झाडातील देव। आता पाहूया सविस्तर बातम्या। शिवसेना जिल्हा प्रमुख तथा नगरसेवक संजू परब आक्रमक नेतृत्व म्हणून ओळखले जातात। राजकारणात भल्याभल्यांना आपल्या भाषणांनी त्यांनी गारद केले, तशीच त्यांची जोरदार फटकेबाजी खेळाच्या मैदानावर सुद्धा पाहायला मिळाली। खासदार निलेश लंके यांच्या आपला मावळा या संघटनेच्या वतीनं मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ला परिसर इथं शेकडो कार्यकर्त्यांनी एकत्रित येत स्वच्छता मोहीम राबवली। या मोहिमेत खासदार निलेश लंकेही सहभागी झाले होते। या मोहिमेतून छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आजच्या पिढीला कळावे आणि विचारांची देवाणघेवाण व्हावी, गड किल्ल्यांचं संरक्षण व्हावं, असं मत खासदार निलेश लंके यांनी व्यक्त केलं। आम्ही छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव 2025ला या मोहिमेला सुरुवात केली। या छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन आपण समाजकार्य असो, राजकारणात किंवा कुठलं पण शुभ कार्य असो त्या महाराजांचं नाव घेतो। तर त्या महाराजांच्या विचाराचा कुठेतरी विसर पडलेला आहे। महाराजांनी जे गडकोट किल्ले उभे केले, अभेद्य किल्ले, ते तुमच्या आमच्या सर्वांसाठी प्रेरणास्रोत आहे। ते किल्ल्यांची दुरावस्था आपल्याला पाहायला मिळत आहे। आणि जर ते किल्ल्यांची जर दुरावस्था दिवसेंदिवस होत चालली तर हा छत्रपती शिवरायांचा इतिहास, हे ऊर्जा स्रोत, हे प्रेरणा स्रोत कुठंतरी याला धक्का आहे। त्यामुळे आपण टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपण स्वतः थिंगी म्हणून काम केलं पाहिजे। म्हणून आम्ही किल्ले शिवनेरी या ठिकाणी या मोहिमेला सुरुवात केली। अशा पद्धतीने काम चालतं। ही 12वी मोहीम, ही मोहीम आमची शिवनेरी असो, धर्मवीरगड असो, तुमचं रामशेज असो, साल्हेर असो, विश्रामगड असो, किल्ला तिकोना असो, भुदरगड, सिंहगड, प्रतापगड, अशा वेगवेगळ्या किल्ल्यावर जाऊन त्या मोहिमेमध्ये आम्ही काम केलेलं आहे। या मोहिमेमध्ये आम्ही एक लिंक शेअर करतो, आपला मावळा संघटनेची एक लिंक शेअर करतो आणि त्या लिंकच्या आधारे त्या ठिकाणी नाव नोंदणी केली जाते आणि महाराष्ट्रातील शिवभक्त या ठिकाणी या मोहिमेत सहभागी होतात। महाराष्ट्रातील वेगवेगळे तुम्ही जर पाहिलं तर आता या मोहिमेमध्ये आता कुणी नाशिकवरून आले, कुणी कोल्हापूर असो, तुमचं कराड असो, नांदेड असो, कळंब असो, पुणे असो, संभाजीनगर असो, अशा वेगवेगळ्या शहरातून वेगवेगळ्या भागातून लोक सहभागी होतात। 2-2.5 हजार लोक या मोहिमेमध्ये होतात। कधी कधी तो आकडा 3,000-3,500 हजार लोकांपर्यंत गेलेला आहे। त्या किल्ल्यावर उत्सव झाला पाहिजे, प्रत्येक किल्ल्यावर उत्सव झाला पाहिजे। तुमच्या सिंधुदुर्ग किल्ल्यावर तो झालाच पाहिजे। राजाराम महाराजांनी शिवरायांचं मंदिर उभं केलेलं आहे, इथं सुद्धा उत्सव झाला पाहिजे। प्रत्येक किल्ल्यावर उत्सव झाला पाहिजे, कारण या छत्रपती शिवरायांच्या विचाराला कामाला एक कुठलीच तुलना होऊ शकत नाही। इतकं मोठं काम आपल्या राजांनी उभं केलेलं आहे। इतक्या कमी वयाचा कालखंड मिळत असताना सुद्धा मुठभर मावळ्याला बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहिले, ते सत्यात उतरवण्याचं काम केलं आणि त्यात राजांचे विचार आज आपल्या या देशाला टिकू शकतात। तुम्ही पाहिलं असेल समाजामध्ये किती तेढ निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला जातो। आज जातीपातीमध्ये भेद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो, पण अखंड हिंदुस्थानामध्ये एकमेव असा राजा होऊन गेला छत्रपती शिवराय। 18 पगड जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन चालणारा राजा म्हणजे छत्रपती शिवराय। त्यामुळे त्या छत्रपती शिवरायांचे विचार, त्या छत्रपती शिवरायांची प्रेरणा चंद्र सूर्य आहे तोपर्यंत राहिली पाहिजे। त्यासाठी आपण सुद्धा एक काम केलं पाहिजे, आपली ठिणगी म्हणून काम केलं। त्यामुळे आम्ही हे सगळं करत असतो। आनंद वाटतो इथं आल्यानंतर, एक वेगळं प्रेरणा वाटते। ही ऊर्जा, हे विचार घेऊन गेल्यानंतर एक वेगळी ताकद निर्माण होते।
प्रत्येक मोहिमेला आल्यानंतर एक वेगळा उत्साह निर्माण होतो. इथं आल्यानंतर एक आपण छत्रपती शिवरायांची मावळ्या असल्यासारखा एक भास होतो आणि त्या भासातून अतिशय चांगल्या पद्धतीने काम करण्यासाठी एक प्रेरणा त्या ठिकाणी मिळत असते. त्यामुळे आजची 12वी मोहीम किल्ले सिंधुदुर्ग जलदुर्ग किल्ला आहे, ते किल्ल्यावर त्याची मोहीम आमची आता यशस्वीरित्या काम करत आहे. एक वेगळा आनंद वाटतो. किल्ल्यावर आल्यानंतरच एक वेगळा आनंद वाटतो. या मागचा उद्देश काय तुमचा आहे? इथली परिस्थिती काय आहे, काय काय होणं गरजेचं आहे? एवढा मोठा ठेवा आहे शिवाजी महाराजांचा. प्रत्येक किल्ल्यावर आज पाहिलं ना थोडी दुरावस्था झालेली आहे, एक उदासीनता पाहायला मिळत आहे आणि त्या शेवट आता किल्ल्यांकडे दुरावस्था झालेली पाहायला मिळत आहे. पण तरी आपण नुसत्या टीका टिप्पणी हे ते करण्यापेक्षा आपण पण स्वतः काम केलं पाहिजे. आपलं पण कर्तव्य आहे ना. आपण ज्या राजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या भूमीमध्ये जन्माला आलो आहे, त्या राजांच्या जो आपल्यासाठी ठेवा जतन करून ठेवलं एक किल्ले गड किल्ले हे ऊर्जा स्रोत आहे, प्रेरणा स्रोत आहे. हे किल्ले जर अभेद्य राहिले तरच हे ऊर्जा स्रोत प्रेरणा स्रोत टिकणार आहे. त्यामुळे आपण सुद्धा काहीतरी आपलं कर्तव्य म्हणून काम केलं पाहिजे. म्हणून आपला मावळा नावाची आमची जी संघटना आहे, त्या संघटनेच्या माध्यमातून महिन्याच्या एका रविवारी एका किल्ल्यावर जायचं, स्वच्छता करायची, संवर्धन करायचे, साफसफाई करायची, मावळा म्हणून काम करायचे. एक वेगळा आनंद वाटतो. काय काय तुम्ही कामं करता या गडावरती? आता बघितलं ना, हे झाडं इथं किती बेकार अवस्था झाली. ते झाडं सगळे मोकळे केले, आळेबिळे केले. काही ठिकाणी स्वच्छता राखा फलक लावले जातात, काही ठिकाणी बाकडे ठेवले जातात बसायला, काही ठिकाणी ज्या ठिकाणी लाईटचा कुठला स्कोप नाही त्या ठिकाणी लाईट लावले जातात. असे छोटे मोठे काम त्या ठिकाणी केले जातात. सगळीकडंच दुर्लक्ष झाल्याचं पाहायला मिळत आहे. पण दुर्लक्ष किती दिवस होणार आहे? दुर्लक्ष करून चालणार नाही. हे जर गड किल्ले जर यांची अवस्था अजून जर वाईट झाली तर परत आपल्याकडं पस्ताव करण्याशिवाय दुसरी कोणत्याच गोष्ट आपल्या हातात राहणार नाही. त्यामुळे या गड किल्ल्यांकडे लवकर पाहिलं पाहिजे. हे अभेद्यपणे परत उभा केले पाहिजे आपल्या सर्वांना सलाम करण्यासाठी. गड किल्ल्यांवर मंदिरांची तर इतकी दुरावस्था आहे, ते मंदिरंसुद्धा चांगले झाले पाहिजे. त्यामुळं आम्ही सुद्धा हे सगळं करत असताना प्रत्येक किल्ल्यावर एक डॉक्युमेंटरी तयार करतो. या किल्ल्यावर काय काम करणं अपेक्षित आहे ते सरकारच्या समोर मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतो. त्यामुळे सरकारसुद्धा यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि अनेक शिवभक्त मावळे पुढे येऊन अशा पद्धतीने काम केलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं छत्रपती शिवराय जर ह्या वयात जर कळले तर ती पिढी खऱ्या अर्थाने सुसंस्कारित पिढी घडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे लहान छोटी छोटी मुलंसुद्धा या मोहिमेमध्ये सहभागी असतात. आमच्या माता भगिनीसुद्धा या मोहिमेमध्ये सहभागी होतात आणि सगळे अतिशय चांगलं काम करतात. त्यामुळं फक्त काम करत नाही, जाताना राजांचे शिवरायांचे विचार घरापर्यंत घेऊन जाण्याचं काम करतात. असे जर विचार प्रत्येक घरापर्यंत गेले तर निश्चित समाजामध्ये बदल घडल्याशिवाय राहणार नाही. रो पॅक सेवेमुळे कोकणच्या जलप्रवासाचं नवं पर्व सुरू झालंय. मत्स्य व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्या मेहनतीला यश आलंय. मुंबई विजयदुर्ग रो पॅक सेवेला मंत्री नितेश राणेंनी हिरवा झेंडा दाखवलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुभेच्छा देखील दिल्यात. यावर अनेक प्रवाशांनी याचा अनुभव देखील शेअर केलाय. भाराराटीच्या भारापाताच्या आणि गणपती गजानना महाराजा शिकण्याच्या मुहूर्तावर ज्या सागरातून रोरो बोट सेवा भाऊचा धक्का ते विजयदुर्ग कोकणात जाता महाराजा. सागर मुंबईतून कोकणात बोट सेवा सुरू होती ह्या आमचे सन्माननीय आमदार आणि मंत्री नितेशजी राणे साहेबांचा स्वप्न होता रे महाराजा. लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवाभाऊ साहेबांनी चमत्कारी केल्यानी आणि नितेशजी राणे साहेबांचं स्वप्न पूर्ण झालं रे महाराजा. नमस्कार, मी राजू गुंडाळे. कोणकेश्वरमधून आज खास नितेश राणे साहेबांनी आज जो रोरो बोट सेवेचा शुभारंभ केला त्यासाठी मुंबई टू विजयदुर्ग या फेरीबोटीचा मनमुराद आस्वाद घेतला. स्थानिक हॉटेल व्यावसायिकांनी
याच पद्धतीने येणाऱ्या टुरिस्टची व्यवस्था करून आपलाही रोजगार वाढेल याकडे जर लक्ष दिलं तर जे राणेसाहेबांच्या मनातील कोकण आहे ते नक्कीच पुढे येईल. Hi, my name is Naisa Patino, and today I'm traveling in the M2M services from Mumbai to Vijayadur. This is the first time service started, and this is all thanks to Mr. Nitesh Rane, Honorable Minister of Ports, who has made this possible happen for all the people traveling here today. And this is a wonderful experience. We have never experienced this kind of a service where we can come with our vehicle, park it in the ferry and travel towards Goa, heading towards Goa. नमस्कार. आज ही आपला भाऊचा धक्का मुंबई ते विजयदुर्ग ही रोरो सेवा आमचे सन्माननीय सिंधुदुर्गाचे पालकमंत्री आमदार साहेब आणि मंत्री आहेत ते, आणि त्यांचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न प्रत्यक्षात आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवाभाऊ साहेब यांचा चमत्कार तो म्हणावंच लागणार. आणि ह्यो रोरो सेवा आज ही होळीच्या मुहूर्तावर सुरू झाली आहे, त्याच्याबद्दल कोकणी माणसाला आनंदी आहे. याचा सगळा श्रेय आमच्या नितेशजी राणेसाहेब आणि सन्माननीय लाडके आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ साहेब यांका सगळ्यात जास्त श्रेय आम्ही कोकणी बांधव सगळे देणार आणि त्यांचे खूप खूप आभार आम्ही मानतो. नमस्कार, प्रणाम, राम राम. मी अस्सल कोकणकर संदीप पवसकर. ओळखलो ना, बोट चालवतोय ना, मी ती गावाकडे. पण आता मी काय माहितीये, बोटीतच आहे. म्हणजे रो हवं, मोठ्या बोटीत आलाय, मोठ्या बोटीत समुद्र आहे आणि मस्त बोट चालताय. अवाढव्य बोट आहे, पण अजिबात त्रास नाही आहे. म्हटलं होतं घराघरात, पण अजिबात त्रास नाही. फिलिंग मस्त राजेशाही थाट आहे. आणि साहेबांचं नाव घेतोय आता मी, कारण ह्या साधी गोष्ट नाही आहे. कारण ही संकल्पना म्हणजे काही जणांची होती असतात, पण प्रत्यक्ष उतरायची संकल्पना आहे ना, तर राणेसाहेबांच्याच आहे. आणि नितेश साहेबांनी या काम महान कार्य केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना मी सलाम करते. आपल्या कोकणाला जो सुंदर किनारा लाभलेला आहे, खरोखरच हा स्वर्ग आहे. आणि या स्वर्गात आज आपण रोरो या सेवेतून प्रवास करतो. भाऊचा धक्का ते विजयदुर्ग. खरोखर आमचे आदरणीय पालकमंत्री नितेशजी नारायणराव राणे साहेब यांचा आम्ही मनापासून आभार मानतो. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस यांची संकल्पना आणि आमच्या भागाचे खासदार आणि आमचे नेते सन्माननीय राणेसाहेब यांचं स्वप्न आज सत्यात उतरण्याचं काम आमचे लाडके पालकमंत्री आणि मत्स्य आणि वन्य विकास मंत्री सन्मान्य नितेशजी राणेसाहेब यांनी केलं आहे. आणि खऱ्या अर्थाने मुंबई ते विजयदुर्ग ही रोरो सेवा आज चालू करण्यात आलेली आहे. सन्माननीय आमदार नितेश राणेसाहेब आपले मंत्री यांच्या प्रयत्नाने देवाभाऊ देवेंद्र फडणवीस यांच्या सहकार्याने आज विजयदुर्ग बोट चालू झाली आहे. म्हणजेच मुंबई विजयदुर्ग प्रवास हा बोटीतून करायचा आम्हाला संधी मिळाली आहे. माझं नाव अमृता अनिल कांदळगावकर आहे आणि आम्ही M2Mचा हा प्रवास करतोय. आम्ही आमच्या गावाला चाललो आहे, कांदळगावात. आणि हा पहिला प्रवास खूपच छान होता आणि खूपच एक्सपिरियन्स छान आणि जेवण पण छान होतं इकडे सगळं. आणि हे सगळी सुविधा उपलब्ध करण्यासाठी नितेश साहेबांना आम्ही खूप खूप आभारी आहोत. आम्ही मनापासून थँक्यू म्हणतो आणि त्यांच्या प्रयत्नांमुळे हे सगळं शक्य झालेलं आहे. मी वैशाली सरवणकर, मी विजयदुर्गाचे असल्यामुळे मला अभिमान आहे की आपल्या गावी ही बोट येते. त्यामुळे पर्यटकांना खूप चालना मिळेल. आपला विजयदुर्ग गाव पण सुधारेल. सिंधुदुर्ग गावासाठी तर खूपच म्हणजे प्रेरणादायी हे बोटची सेवा खूप छान उपलब्ध करून दिली आहे. माझं नाव प्राजक्ता कुलकर्णी. आम्ही ठाण्याला राहतो. मुंबईवरून आम्ही आता विजयदुर्गवरून आम्ही पुढे तारकर्लीला जाणार आहोत. हा आमचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे आणि खूप चांगला आहे एक्सपिरियन्स. मेन म्हणजे ट्रॅफिक आणि पोल्युशन या सगळ्यापासून हे बरं वाटतं, जरा काहीतरी वेगळं बघायला मिळालं आणि वी आर एक्सायटेड. नमस्कार, माझं नाव वर्षा तळेकर. मी कणकवलीला राहते. आज मी रोरोचा पहिला प्रवास केला मुंबई टू विजयदुर्ग. खूप छान वाटलं, खूप मस्त अनुभव होता आणि आम्हा सिंधुदुर्गवासियांसाठी ही खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि ही शक्य झाली ती म्हणजे माननीय नितेश साहेब यांच्यामुळेच. तर त्यांचे मी एक पहिलं खूप खूप आभार मानते. नमस्कार, मी अंजली अनिल कदम देवगड. मुंबईवरून आता मी देवगड
मुंबईला जात आहे, पण जी आपली रोरो मुंबई ते विजयदुर्ग ही जी बस बोट सेवा आहे तर ती अत्यंत सुखकारक आणि अशी खूप छान आहे. प्रवास जो झाला आहे तो चांगला झालेला आहे, कुठल्याही प्रकारचा त्रास नाही आहे. तर खरंच आम्ही संपूर्ण सिंधुदुर्गवासियांतर्फे आपले पालकमंत्री मान्य नितेश राणे साहेब यांचे आम्ही आभार मानतो. तसं बघितलं गेलं तर कोकणवासियांसाठी आणि खास करून देवगडवासियांसाठी एक आनंदाचा आणि सुवर्णाचा क्षण आहे. मुंबईवरून भाऊचा धक्का ते विजयदुर्ग रोरो फेरी आजपासून सुरू झाली आहे. आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचं स्वप्न होतं की जलवाहतूक सुरू व्हावी आणि ते फडणवीस साहेबांचं स्वप्न हे आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांनी त्यांच्या प्रयत्नातून आज यशस्वी करून दाखवलं आहे. संपूर्ण देवगडवासियांतर्फे मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांचे खूप खूप आभार मानतो. कोकण 7 लाईव्हच्या 12व्या वर्धापन दिनी सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे नवनिर्वाचित सदस्य तथा माजी आरोग्य आणि शिक्षण सभापती प्रितेश राऊळ यांना स्मार्ट लीडर पुरस्कार देऊन जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत यांच्या हस्ते तर प्रशासकीय निवृत्त पोलीस अधिकारी मोहन गवस, मुख्यमंत्र्यांचे माजी माहिती अधिकारी सतीश पाटणकर, संपादक संचालक संजय ढवळीकर, संपादक संदीप देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत सन्मानित करण्यात आला. समाजकार्यात सातत्य आणि जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडून त्या सोडवणं, आपल्या भागातील विकासाला चालना देण्याच्या दृष्टीनं सातत्यानं प्रयत्नशील असणारा जनतेच्या मनातील नेता म्हणजेच प्रितेश शंकर राऊळ. सर्वसामान्य कुटुंबातून आपल्या राजकीय सामाजिक कार्याची सुरुवात करत जनतेच्या मनातील आपला हक्काचा माणूस म्हणून प्रितेश राऊळ यांनी स्थान मिळवलंय. राणे कुटुंबियांचा अत्यंत विश्वासू एकनिष्ठ शिलेदार म्हणून प्रितेश राऊळ यांची ओळख आहे. म्हणूनच अत्यंत तरुण वयात खासदार नारायण राणे यांनी त्यांच्यावर आरोग्य आणि शिक्षण सभापती पदाची जबाबदारी सोपवली होती. ही जबाबदारी सांभाळताना त्यांनी जिल्ह्यावर ओढवलेल्या अनेक संकटात ढाल बनून रक्षण केलं. प्रतिकूल परिस्थितीत निष्ठेचा गड राखणाऱ्या प्रितेश राऊळ यांच्या रूपानं सिंधुदुर्गला एक विजनरी आणि विकासाभिमुख चेहरा लाभला. अशाच तरुण तडफदार विकासाचा ध्यास घेऊन वाटचाल करणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्हा परिषद सदस्य प्रितेश राऊळ यांना स्मार्ट लीडर म्हणून सन्मानित करण्यात आलं. निर्भीड पत्रकारिता आणि तात्काळ घटनास्थळी पोहोचून बातमीचं संकलन करणं ही कोकण 7 लाईव्हची खासियत असल्याचे गौरवोद्गार प्रितेश राऊळ यांनी काढले. कोकण 7 लाईव्हच्या 12व्या वर्धापन दिनी वेंगुर्ले पंचायत समितीचे नवनिर्वाचित सदस्य सचिन देसाई यांना स्मार्ट लीडर पुरस्कार देऊन आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. काही समाजसेवकांच्या जीवनात संघर्षातून यश प्राप्ती असते, असंच एक वेंगुर्ला तालुक्यातील उभरतं नेतृत्व म्हणजेच पंचायत समितीचे नवनिर्वाचित सदस्य सचिन दामोदर देसाई. देसाई यांनी आपल्या स्वकर्तृत्वावर तसेच समाजसेवेचं व्रत घेऊन जनतेसाठी काम करण्यास सुरुवात केली. कोरोना काळातील जनतेला विविध वैद्यकीय सुविधांसाठी मदत असेल किंवा त्यानंतर जनतेच्या सेवेप्रती विविध उपक्रम राबवून त्यांनी जनतेच्या मनात घर केलंय आणि याचंच फलित म्हणून नुकत्याच झालेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत सचिन देसाई यांना जनतेनं लोकप्रतिनिधी म्हणून पसंती दिली. तसेच शिवसेना पक्षाच्या माध्यमातून संघटनात्मक बांधणी असेल किंवा पक्ष वाढीसाठी त्यांचं योगदान सुद्धा अधोरेखित आहे. अशाच या उभारत्या नेतृत्वाला कोकण 7 लाईव्ह कडून स्मार्ट लीडर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी कोकण 7 लाईव्हचे संपादक संचालक संजय ढवळीकर, मुख्यमंत्र्यांचे माजी माहिती अधिकारी सतीश पाटणकर, हरिभवानी प्रतिष्ठानचे अध्यक्ष अतुलराव राणे, उद्योजक मोहन होडावडेकर, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट नकुल पारसेकर आदी उपस्थित होते.
आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये पत्रकारिता एक आव्हान निर्माण झालंय. सामाजिक बांधिलकी स्वीकारून प्रामाणिकपणे ती जोपासण्याचं काम कोकणसात करत आहे. सत्ताधाऱ्यांवर, प्रशासनावर अंकुश ठेवण्याचं काम हे तितकंच निर्भीडपणे कोकणसात करतंय. अनेक मोठमोठे चॅनल दबावाखाली काम करताना दिसत आहेत. मात्र कोकणसात लाईव्ह याला अपवाद असल्याचं नगराध्यक्ष संदेश पारकर यांनी म्हटलंय. कोकणसात लाईव्हच्या 12व्या वर्धापन दिन सोहळ्यात ते बोलत होते. कोकणसात लाईव्ह 12व्या वर्धापन दिनानिमित्त आपल्या सर्वांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. खरं तर या स्पर्धेच्या युगामध्ये पत्रकारिता हे एक चॅलेंज, एक आव्हान निर्माण झालेलं आहे आणि जी एक सामाजिक बांधिलकी स्वीकारून किंवा त्याच पद्धतीनं एक विश्वासार्हता जपण्याची जबाबदारी ही वृत्तपत्रांवर येते, चॅनलवर येते आणि ती विश्वासार्हता प्रामाणिकपणे जोपासण्याचं काम गेली 12 वर्ष कोकणसातच्या माध्यमातून या ठिकाणी जपली जाते. आणि म्हणूनच एवढ्या मोठ्या संख्येनं जे चोखंदळ वाचक आहेत, जे ग्राहक आहेत, हे तुमच्या पाठीशी खंबीरपणानं त्या ठिकाणी उभे राहतात. खरं तर पत्रकारिता हा लोकशाहीचा 4था स्तंभ आहे आणि या समाजातल्या ज्या वेदना आहेत, समाजावर होणारे अन्याय आहेत, या जिल्ह्याच्या किंवा या कोकणाच्या विकासाची जी जबाबदारी आहे, ह्या सगळ्या गोष्टी सत्यामध्ये, वास्तवामध्ये जनतेच्या समोर त्याची मांडणी करणं आणि एक जनतेचा आवाज म्हणून त्या ठिकाणी तो आवाज बुलंद करणं, हे काम खऱ्या अर्थानं पत्रकारितेचं आहे. वृत्तपत्र सृष्टीचे जनक बाळशास्त्री जांभेकर हे हा जिल्ह्यातलेच आहेत आणि त्यांनी खऱ्या अर्थाने पत्रकारितेची एक रोपटं त्यावेळी लावलं. त्या जी बातमीतलं जे महत्व आहे बातमीचं, हे सगळ्यात आधी त्या ठिकाणी लोकांपर्यंत अचूकपणे, थेटपणे पोचलं पाहिजे. आणि हे सगळं करत असताना राज्यकर्त्यांवर, सत्ताधाऱ्यांवर, प्रशासनावर अंकुश ठेवण्याचं काम हे तितकेच निर्भीडपणे कोकणसात चॅनल त्या ठिकाणी करतं आणि म्हणून त्याचा एक नावलौकिक आहे. कुठंतरी आपण या सगळ्या पत्रकारिता म्हणून जबाबदाऱ्या पार पाडत असताना अनेक दडपणं असतात, अनेक प्रकारचा दबाव असतो, पण तरी सुद्धा सत्य जनतेपर्यंत गेलं पाहिजे, पोचलं पाहिजे. याच्याकरता मैत्री जपत असताना सुद्धा किंवा संबंध जपत असताना सुद्धा जे सत्य आहे, जे वास्तव आहे, ते जनतेपर्यंत पोचलं पाहिजे याचं भान ठेवून कोकणसात चॅनल ती पत्रकारिता जपते आणि म्हणून त्याचं वेगळेपणा. खरं तर कुठल्याही कामाला, म्हणजे सामाजिक असेल, राजकीय असेल, शैक्षणिक असेल, सांस्कृतिक असेल, क्रीडाविषयक असेल, पत्रकारिता असेल, हा एक जिल्ह्याच्या म्हणजे हे एक कणा आहे. हे म्हटलं तर पिलर आहेत, खांब आहेत आणि प्रत्येकानं जर त्या ठिकाणी जबाबदारीनं जर त्या ठिकाणी त्याला न्याय देण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आपल्या जिल्ह्याची सर्वांगीण विकासाची किंवा सगळ्यात प्रश्नांमध्ये त्या ठिकाणी प्रगती होऊ शकते. आणि ती प्रगती ही चॅनलच्या माध्यमातून अपेक्षित आहे. खरं तर अनेक चॅनल्स किंवा अनेक वृत्तपत्र ही आरंभशूर असतात, पण कोकणसात याला अपवाद आहे. नुसतंच आरंभशूरपणा नाही तर त्याच्यामध्ये सातत्य आहे आणि जवळजवळ 12 वर्षाचं आणि 12 वर्ष ते नातं, मैत्रीचं नातं, पत्रकारितेचं नातं हे समाजामध्ये, कोकणामध्ये जपणं ही सोपी गोष्ट नाही. आणि म्हणून तुमच्या सगळ्या या सांघिक कामाला, टीमला
मनापासून मी शुभेच्छा देतो. कारण जेव्हा वार्ताहर किंवा पत्रकार जेव्हा बातम्यांचं संकलन करत असतो किंवा त्या जाग्यावर जाऊन ज्यावेळी ती बातमी चॅनलच्या माध्यमातून प्रिंट मीडियाच्या माध्यमातून ज्यावेळी लोकांपर्यंत पोहोचवत असतो तेव्हा ती म्हणजे जीवावर उदार होऊन म्हणजे त्यावेळीची परिस्थिती काय आहे, तिथला मॉब काय त्या ठिकाणी कुठल्या ह्याच्यामध्ये आहे, मानसिकतेमध्ये आहे, आणि म्हणून ती परिस्थिती स्वीकारून सुद्धा त्याच्यातनं सत्य जनतेपर्यंत पोहोचवण्याकरता जी धडपड त्या वृत्तपत्रकाराची असते, त्या पत्रकाराची असते, त्या चॅनलच्या मीडियाच्या प्रतिनिधीची असते, ही त्या ठिकाणी महत्त्वाची आहे. आणि म्हणून एखादी अयोग्य घटना, एखादी अयोग्य घटना एखाद्याला राज्यकर्त्यांना कदाचित ती आपल्या बाजूनं वृत्तपत्रामधनं आली पाहिजे अशी त्याची भावना असते. पण सत्य आणि वास्तव्य वेगळं असतं आणि ते जनतेपर्यंत पोचलं पाहिजे याची धडपड त्या ठिकाणी तो पत्रकार किंवा त्या चॅनलचा तो कर्मचारी किंवा तो पत्रकार त्या ठिकाणी करत असतो. आणि म्हणून ही कुठंतरी जबाबदारी असते आणि हे जबाबदारीचं भान ठेवून सामाजिक बांधिलकी स्वीकारून ही पत्रकारिता आपण जोपासतो. आणि म्हणून जितकं आपण चांगलं काम कराल तेवढी आपली एक वेगळी ओळख कामाच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असते. आणि म्हणून कोकण 7 एक चॅनल म्हणून, एक वृत्तपत्र म्हणून आणि पत्रकारिता म्हणून एक चांगलं काम या समाजामध्ये त्या ठिकाणी करतंय. आणि म्हणून आज आपण 12वा वर्धापन दिनाच्या या ठिकाणी पुन्हा एकदा मी आपल्याला शुभेच्छा देतो. अशाच पद्धतीनं जनतेच्या मनामध्ये घर करा, विश्वासार्हता निर्माण करा, एक आपुलकीची भावना, एक प्रेमाची भावना ही त्या ठिकाणी निर्माण करा. आणि ज्यावेळी आपण लोकांमध्ये आपल्याबद्दलचं प्रेम निर्माण करणार, ज्यावेळी लोकांना आपल्याबद्दल एक विश्वासार्हता निर्माण होणार, त्यावेळी नक्कीच जनतेचा आशीर्वाद हा त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार. आणि म्हणून तशाच पद्धतीचा आशीर्वाद हा कोकण 7 चॅनेलला गेली अनेक वर्ष मिळतोय. आणि म्हणून तुमच्या कामाला एक शाबासकीची थाप, कौतुकाची थाप ही मारण्याच्या करता या वर्धापन दिनाला शुभेच्छा देण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि म्हणून तुम्ही अशाच पद्धतीनं भरीव असं काम, भरीव असं योगदान हे त्या ठिकाणी पत्रकारितेच्या माध्यमातून समाजामध्ये करा. आणि जो आरसा आहे, जे सत्य आहे ते लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यातनं समाजाचं प्रबोधन होईल, जनतेमध्ये जागरूकता त्या ठिकाणी निर्माण होईल. आणि तुमचा सुद्धा पत्रकारितेचा एक अंकुश प्रशासनावर, राज्यकर्त्यांवर, लोकप्रतिनिधींवर हा तितक्या ताकदीनं राहील. आणि म्हणून कशा पद्धतीनं आपण पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी आपलं काम केलं पाहिजे याची सुद्धा जाणीव ही त्या विभागाला किंवा त्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या माणसाला त्यामुळे निर्माण होणार. म्हणजे एकीकडे जे राज्यकर्ते काम करतायत, जे सामाजिक क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात किंवा सगळ्या क्षेत्रामध्ये काम करतायत, याची दखल, चांगल्या कामाची दखल त्या ठिकाणी घेतली जाते, चुकीच्या कामाची चर्चा सुद्धा त्या निमित्ताने केली जाते. याची जर भीती जर समाजाला त्या ठिकाणी राहिली, कोणतरी कोकण 7च्या माध्यमातून या सगळ्या हालचालीवर कुठेतरी बारीक लक्ष ठेवून आहे आणि हे लोकांपर्यंत पोहोचतंय, याची जरी भीती ही जरी त्या ठिकाणी निर्माण झाली तरी या थोड्याशा या सगळ्या कामामुळे खूप चांगलं काम हे प्रत्येकाच्या अधिकारातनं, जबाबदारीतनं त्या ठिकाणी होऊ शकतं. आणि म्हणून पुन्हा जास्त वेळ न घेता खरं तर कोकण 7 हे लोकांच्या पसंतीला त्या ठिकाणी उतरलेलं आहे. फार मोठा ग्राहक वर्ग, चोखंदळ त्या ठिकाणी प्रेक्षक म्हणा किंवा वाचक हा त्या ठिकाणी तुम्हाला लाभलेला आहे. आणि हेच खऱ्या अर्थानं तुमची ताकद आहे. आणि म्हणून ही ताकद, ही विश्वासार्हता आपण आपल्या कार्यातनं भविष्य काळामध्ये जोपासावी अशा प्रकारची या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. आणि आपल्याला पुढच्या वाटचालीसाठी भरभरून त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि पुढचा 13वा सुद्धा वर्धापन दिन इतक्याच थाटामाटामध्ये आपण सगळ्यांनी मिळून करूया एवढं सांगतो. पुन्हा एकदा सर्वांनाच मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर. मी सरांना व्यासपीठावरच थांबण्याची कोकण 7 लाईव्हनं 12 वर्षात या छोट्याशा जिल्ह्यामध्ये हे चॅनल घराघरापर्यंत पोहोचवलेलं आहे.
जिल्ह्यातील अनेक नागरिक व्यवसाय नोकरीनिमित्त मुंबई, कोल्हापूर, गोवा, पुणे यासह देशात कुठेही असले तरी कोकण सातच्या माध्यमातून त्यांनी इथल्या घडामोडी समजतात. जिल्ह्यातील अनेक चॅनल आली, बंद सुद्धा झाली, मात्र कोकण सात लाईव्ह हे एक नंबर राहिलं असल्याचं माजी आमदार वैभव नाईक यांनी सांगितलं. कोकण सात लाईव्हच्या 12व्या वर्धापन दिन सोहळ्यात ते बोलत होते. खरं तर कोकण सातने गेल्या 13 वर्षामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यासारख्या छोट्या जिल्ह्यामध्ये या क्षेत्रामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया या क्षेत्रामध्ये अत्यंत उल्लेखनीय प्रगती या ठिकाणी केलेली आहे. या छोट्याशा जिल्ह्यामध्ये हे चॅनल घराघरापर्यंत या ठिकाणी पोचलं. एवढंच नाही तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातले अनेक लोक व्यवसायानिमित्त, नोकरीनिमित्त मुंबई असू देत, कोल्हापूर असू देत किंवा राज्याच्या बाहेर पण असू देत, या ठिकाणी सुद्धा या बातम्या या ठिकाणी बघतात आणि या बातम्या बघितल्यावर या जिल्ह्यातील काही घडामोडी असतात ते त्यांना त्या ठिकाणी निश्चित समजत असतात. आमच्या त्या घडामोडीमध्ये आमच्या बातम्या कमी असतात, परंतु त्या आमच्या कमी असल्या तरी त्या बातम्या या ठिकाणी बघत असतात आणि आम्हाला सांगत असतात की तुमची ही बातमी आली नाही, परंतु आम्ही अनेक वेळा आम्हालासुद्धा प्रसिद्धी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळते. इत्यवृत्त घडामोडी जिल्ह्यातल्या असतात त्यासुद्धा या ठिकाणी लोकांपर्यंत पोचत असतात आणि आपल्या सगळ्यांना या चॅनलच्या माध्यमातून नवीन टीम या ठिकाणी उभी राहिली आहे. खरं तर हे क्षेत्रात काम करणं खूप कठीण काम आहे आणि सगळ्या दगदगीचे जीवन असतं. सगळीकडे वृत्तपत्रांना छोट्या छोट्या गावामध्ये जावं लागतं, आपल्या प्रतिनिधींना छोट्या छोट्या गावामध्ये जावं लागतं. तरी पण आपण हे शोधनुष्य पेलतायत. अनेक चॅनल आलीत, अनेक चॅनल बंद पडलीत, परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकच मात्र कोकण सात त्याची चढता आलेख मात्र नेहमीच चाललेला आहे. आज लाखोंच्यापेक्षा त्यांचे दर्शक या ठिकाणी आहेत. एखादी बातमी केली तर लाखो लोकांपर्यंत एकाच वेळी या ठिकाणी पोचते आणि त्यामुळे अशा चॅनलला या ठिकाणी शुभेच्छा देता आल्या. आमच्या घडामोडीमध्ये सुद्धा अनेक वेळा आपलं मार्गदर्शन असतं. आम्ही जे काम करतो ते लोकांपर्यंत पोचवण्याचं काम या ठिकाणी करतो. आज आम्ही विरोधी पक्षात असलो तरी आमची भूमिकासुद्धा विरोधातली आपण समजावून घेता आणि ती लोकांपर्यंत दाखवण्याचा आपण प्रयत्न कराल याची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपल्या चॅनलला आणि आपल्या चॅनलच्या सर्व प्रतिनिधींना मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जिल्ह्यातील प्रश्नावर आवाज उठवणारं एकमेव चॅनेल म्हणजे कोकण सात लाईव्ह असं प्रतिपादन भैरी भवानी प्रतिष्ठानचे अध्यक्ष अतुल रावराणे यांनी केलं. कोकण सात लाईव्हच्या 12व्या वर्धापन दिन सोहळ्यात ते बोलत होते. कारण या चॅनलची सुरुवात सिंधुदुर्ग लाईव्ह पासून म्हणजे पहिल्या दिवसापासून मी या चॅनलच्या सुरुवातीला मी बरोबर आहे. त्यांचा पूर्ण आलेख मी पाहिलेला आहे. अतिशय चांगल्या प्रकारे यांनी प्रगती केलेली आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे निर्भीडपणे पत्रकारिता करतायत. आज शहरामध्ये पत्रकारिता करणं अतिशय सोपं असतं, पण ग्रामीण भागामध्ये त्या भागातल्या नेत्यांचं, त्या भागातल्या लोकांचा कल सर्व सांभाळून आणि त्या दुर्गम भागामध्ये जाऊन त्या भागातल्या अडीअडचणींना वाचा फोडण्याचं जे काम सिंधुदुर्ग लाईव्हच्या माध्यमातून करतायत ते अतिशय खरोखरच फारच म्हणजे सिंधुदुर्गाचा अतिशय चांगल्या प्रकारे असं म्हणावं लागेल की म्हणजे मागे संदीप देसाईंना मी पाहिलं होतं ज्यावेळेला खरी हत्तींची जी दोडामार्गमध्ये शेतकऱ्यांच्या तोंडातला घास ज्या पद्धतीने सगळी बागा उद्ध्वस्त होत होत्या त्यावेळेला आवाज उठवण्याची जी गरज होती, म्हणजे कोविडमधून मला वाटतं संदीपजी त्यावेळेला आपण बाहेर पडत होतो त्यावेळेची ती सुरुवात होती. मग त्यावेळेला ज्या पद्धतीने त्यांनी आवाज उठवला या चॅनलने, म्हणजे खरा सिंधुदुर्गातल्या जनतेचा आवाज जर कोण उठवत असेल तर ते कोकण सातची ही सर्व टीम ही उठवते आणि त्यांना न्याय द्यायचं काम हे कोकण सातच्या माध्यमातून होतं आहे. आज बऱ्याच गोष्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण करताय. कृषी शेतीविषयक आपण काम केलेलं आहे. पर्यटनमध्ये काम करण्याची आपल्याला गरज आहे. आपला हा जिल्हा पर्यटन जिल्हा आहे. आज पाटणकर साहेब इथे आहेत, जरी ते रिटायर झाले असले तरी ते आपल्याला बरीच मदत करू शकतात या जिल्ह्याला.
आपल्या जिल्ह्यामधली अशी बरीच मंडळी आहेत जी आपल्या कोकण साथच्या माध्यमातून आपल्या जवळ येत आहेत आणि या सिंधुदुर्गाच्या कामासाठी विकासासाठी प्राधान्याने पुढे येत आहेत. हे अतिशय खरोखरच चांगली गोष्ट आहे. आज लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून जे आपण पाहतो तो आज पत्रकारितेचा जो आपण स्तंभ म्हणून जो सगळीकडे नेहमीच उल्लेख करतो, पण तो निर्भीडपणे जो आज काम करायची जी पद्धत आहे ती या कोकण साथच्या टीममध्ये आहे. ग्रामीण भागामध्ये खेडोपाड्यावर जाऊन त्या भागातल्या तिथे होत असलेल्या कुठले अन्याय होत असेल किंवा कोणाची चांगलं काही विकासाची कामं करत असतील तर त्यांना प्रोत्साहन द्यायचं, अन्याय होत असेल तिथे वाचा फोडायचं, हे जे काम ही सर्व टीम करते हे अतिशय उल्लेखनीय आहे. मी संपूर्ण टीमला शुभेच्छा देतो. तसंच आपण यापुढे पर्यटनमधून सुद्धा काम करा. मला वाटतं आपल्या कोकणामध्ये सिंगापूरच्या धर्तीवरती आंबोलीमध्ये केसरी गावात एक KSR ॲक्वेरियम म्हणून एक मोठं अतिशय चांगलं पर्यटन स्थळ पर्यटन उभं राहतं आहे. म्हणजे सिंगापूरमध्ये जर जायचं असेल तर आपण नेहमीच पाहतो की तो सँटोसा आयलंड आणि युनिव्हर्सल स्टुडिओ आणि तिथला ॲक्वेरियम दवळीकर साहेब बरोबर ना, तर हे आपण तिथे सर्वजण जातात. पण त्याच्यापेक्षा चांगलं आपल्या इथे ॲक्वेरियम झालेलं आहे जे KSRने आणलेलं आहे. आणि आपल्या महाराष्ट्राचे माझे जवळचे मित्र, माझे मोठे बंधू, आदरणीय प्रदेश अध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे रवींद्र चव्हाण साहेबांनी ही इथे पर्यटनाला चालना द्यायची सुरुवात केलेली आहे. आणि अतिशय चांगल्या प्रकारे तिथे संपूर्ण जगातल्या सगळ्या जातीचे मासे, तसेच वेगवेगळे बर्ड सेंच्युरी, काईट गार्डन असे वेगवेगळे जे आहे आणि ते आणलेले आहे. आणि या जिल्ह्यातल्या मुलांसाठी, शाळांसाठी त्यांनी फ्री आठवड्यातून एक दिवस ठेवलेला आहे तिथे, जेणेकरून आपल्या जिल्ह्याला त्या सर्वाचा लाभ घेता हवा. अशा प्रकारे जी पर्यटनामधून जी चालना देत आहेत, आपल्याला केरळच्या धर्तीवरती आपण इथे पर्यटन केलं पाहिजे. आज पर्यटन उद्योगाला जास्तीत जास्त आपण चालना दिली पाहिजे. सर्वात मोठं म्हणजे साहेब तुमच्या गोव्यापेक्षा चांगले सरस असे समुद्रकिनारे आमच्याकडे आहेत आणि सर्वात मोठा समुद्रकिनारा आम्हाला लाभलेला आहे. व्हाईट सँडचे चांगले बीचेस आहेत, पण ते डेव्हलप होणं गरजेचं आहे. आपोआप तिथल्या प्रत्येक गावातल्या लोकांच्या हाताला रोजगार मिळेल, काम मिळेल, व्यवसाय उभे राहतील. बॅकवॉटर म्हणाल तर केरळपेक्षा चांगलं आमचं बॅकवॉटर आहे. आज जवळजवळ 45 किलोमीटरचा बॅकवॉटरचा आपल्याकडे आहे. विजयदुर्गपासून सौंदाळ्याची खाडी आहे, तर इकडे तुमची कर्ली कालावलची खाडी आहे. ह्या जर डेव्हलप केल्या तर हा जिल्हा स्वयंरोजगार आणि स्वयंसमृद्ध होऊ शकतो. याचा कोणावरती अवलंबून राहायची आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला गरज लागणार नाही. आणि मला वाटतं त्यासाठी आपण कोकण साथच्या माध्यमातून आपण सर्वांनी पुढाकार घ्यावा, जेणेकरून या जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेला आपला फायदा मिळेल आणि त्यातून त्यांना एक नवीन व्यवसायाचं मार्गदर्शनही आपल्याकडनं मिळेल. मी पुन्हा एकदा आज आपल्या वर्धापन दिनाबद्दल तुमच्या सर्व टीमचं मनापासून अभिनंदन करतो. संदीप देसाई साहेबांचंही मनापासून अभिनंदन करतो. तसेच आमचे सागर चव्हाण जे नवीन चॅनल चालू करत आहेत हॅलो सिंधुदुर्ग, त्याबद्दल त्यांनाही शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कोकणातील प्रत्येक प्रश्नावर आवाज उठवणारं कोकण साथ लाईव्हनं लवकरच मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात आपला दबदबा निर्माण करेल, असं प्रतिपादन माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलंय. कोकण साथ लाईव्हच्या 12व्या वर्धापन दिनाला त्यांनी शुभेच्छा दिल्यात. कोकणच्या विकासाची दिशा देखील स्पष्ट केली. त्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले कोकण साथचे संपादक संदीपजी देसाई, डायरेक्टर आदरणीय ढवळीकर सर, ज्यांनी याची सुरुवात केली ते आमचे मित्र सागर चव्हाण, अतुलजी रावराणे, सतीशजी पाटणकर, सचिन देसाई, सागर चव्हाण, आदरणीय श्री करपे, मोहन होडावडेकर आणि ज्यांना युवा पुरस्कार मिळाला ते सर्व पुरस्कार विजेते. खरं तर
कोकणसाद ह्या प्रत्येकाच्या घरगुती जीवनातील एक साथीदार बनलेला आहे. कोकणसादची बातमी ऐकल्याशिवाय दिवस सुरू होत नाही आणि जर स्थानिक बातम्या व्यवस्थित ऐकायच्या असतील आणि अतिशय कुठलाही बायस न ठेवता म्हणजे अगदी निर्भयपणे ऐकायच्या असतील तर कोकणसाद हे आता एक मान्यवर नाव झालेलं आहे. कोकणसादचा प्रवास हा सिंधुदुर्ग लाईव्हच्या नावाने त्या ठिकाणी सुरुवात झाली. नंतर कोकणसाद, त्याच्यानंतर कोकणसाद हे वृत्तपत्र आणि या माध्यमातून सर्व कोकण हे आता कोकणसादने कव्हर केलेलं आहे. माझी आपल्याला मनापासून शुभेच्छा आहे की शेवटी कोकणचा आत्मा मुंबई आहे. मुंबईमध्ये सुद्धा कोकणसादचं त्या ठिकाणी अस्तित्व असलं पाहिजे, कारण मुंबई ही कोकणी माणसाची आहे. आणि पक्षाची वस्त्र बाहेर ठेवून लोकांच्या हिताच्या दृष्टीने काम करायचं असतं आणि म्हणून ते काम सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घडावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्या छत्रपती शिवरायाच्या त्यांनी बांधलेल्या पहिल्या समुद्र किल्ल्याच्या नावाने आपल्या जिल्ह्याचं ठिकाणी नाव झालेलं आहे आणि त्याच्यामुळे मी ज्यावेळेला पालकमंत्री होतो त्यावेळेला ह्या जिल्ह्यासाठी 25 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 25 कोटी रुपये मंजूर केलेले होते आणि त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याचं जे एंट्रन्स आहे त्याला भव्य गेट आणि त्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य असा पुतळा असावा अशी संकल्पना होती. आदरणीय पालकमंत्र्यांची सुद्धा तशीच इच्छा आहे. तीसुद्धा लवकरच पूर्ण झालेली या सिंधुदुर्ग जिल्ह्यावासियांना बघायला मिळो. मोठं संकट हे आंबा काजू बागायतदारांवर येतं आहे. मी निश्चितपणे या संदर्भातली निवेदन मुख्यमंत्र्यांना दिलं आहे, परंतु त्याचबरोबर लक्षवेधीसुद्धा मंगळवारी सुट्टी आहे, बुधवारी कदाचित किंवा गुरुवारी त्या ठिकाणी चर्चेला येईल. त्यालासुद्धा शेतकऱ्यांना न्याय देण्याचीच भूमिका आमच्या सरकारची राहील याची मला खात्री आहे. कोकणसाद नेहमीच अनेक उपक्रमामध्ये वेगवेगळ्या तऱ्हेने कोकणच्या जनतेबरोबर राहिला आणि मला विशेष कौतुक करायचं आहे की अनेक पर्यावरणविषयक उपक्रम हे कोकणसादने राबवले. त्याच्यामध्ये चष्म्याचं वाटप असेल, सायकलचा वापरासाठी चालवलेली चळवळ असेल, करोना काळामध्ये जे बाहेरून आलेले मजूर आहेत त्यांना तयार जेवण देण्याची भूमिका असेल, वेगवेगळ्या माध्यमातून नेहमीच कोकणसाद हा ज्याप्रमाणे वृत्तसेवेच्या क्षेत्रामध्ये अग्रणी आहे तसाच समाजसेवेच्या क्षेत्रामध्ये सुद्धा अग्रणी राहिलेला आहे. त्याच्याबद्दल ढवळीकर साहेब, संदीप देसाई आणि त्यांच्या पूर्ण टीमला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आणि 12 वर्ष आपण पूर्ण करत आहे, परंतु 25वं वर्ष ज्यावेळेला आपलं पूर्ण होईल त्यावेळेला आपला विस्तार हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घडलेला आम्हाला बघायला मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सर्व बक्षीस विजेत्यांना मनापासून ज्यांचा पुरस्कार मिळाला त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. खऱ्या बातम्या देणारा एकमेव चॅनल म्हणजे कोकणसाद लाईव्ह असं प्रतिपादन शिवसेना जिल्हा प्रमुख तथा नगरसेवक संजू परब यांनी व्यक्त केलं. कोकणसाद लाईव्हच्या 12व्या वर्धापन दिन सोहळ्यात ते बोलत होते. कोकणचं नंबर 1चं चॅनल कोकणसाद लाईव्हला आज 12 वर्ष पूर्ण होत आहेत. मी त्यांना जिल्हा शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून जिल्हावासियांतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. गेली 12 वर्ष सातत्याने हे चॅनल समाजासमोर एक खरी बाजू मांडत आहेत आणि समाजासाठी भांडत आहेत. त्यांच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबविले जातात. आत्ताच आमच्या हातनं सुद्धा त्याचा बक्षीस वितरण समारंभ झालेला आहे. फक्त पत्रकार क्षेत्रात नाही तर सामाजिक क्षेत्रात हे चॅनल अग्रेसर आहे. आज त्यांचा 12वा वर्धापन दिन आहे. मी परमेश्वराच्यांनी अशी प्रार्थना करेन की त्यांचा 100वा वर्धापन दिन असाच साजरा व्हावा असं मी परमेश्वराच्यांनी प्रार्थना करतो. जास्त काही न बोलता एवढंच सांगेन, मी कालच याबद्दल प्रतिक्रिया दिली. खऱ्या बातम्या देणारा जर चॅनल कुठचा असेल आणि लगेच व्यवस्थित बातम्या परत वाचाव्याशा वाटतात, शब्दरचना
शब्दफेक हे चॅनलची व्यवस्थित असते. त्याच्यामुळे बातम्या वाचताना सुद्धा एक मनाला आपण काहीतरी वाचतोय. जे लिहिणारे आहेत, जे बोलणारे मॅडम आहेत आपल्या जिकडचे आहेत, ते सुद्धा फार सुंदर बोलतात. गेली मला वाटतं 7-8 वर्ष त्यांना मी या कार्यक्रमात बघतो. असे एक सुंदर टीम या चॅनलमध्ये आहे. या पुऱ्या टीमला सुद्धा मी शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. कोकणसार लाईव्हच्या 12व्या वर्धापन दिनाचं दणक्यात सेलिब्रेशन. कोकणसार लाईव्हच्या कोकण रत्न पुरस्कारानं मोहन होडावडेकर सन्मानित. आणि 350 वर्षांची परंपरा, फणसाच्या झाडातील देव. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसार लाईव्ह. धन्यवाद.